So this part we have seen. Then we have seen how to differentiate between the net ID and host ID and what exactly the meaning of net address and host address. So can anyone tell me this? Just because we have finished in the last lecture only. Anyone? What is net ID and host ID? I'm waiting. Anyone randomly? You people can hear me, right? Hello? Yes, sir. Okay. Okay, now Pratiksha Vagas will tell us what is net ID and host ID. Vagas, are you there? Hello. Yes, sir. पाऊस वगैरे पडतोय का तिकडं? आता नाही येत नाही आहे. का? नेटवर्क ओके आहे. हा बोला. आहे. बोला. बोला म्हणजे अनम्यूट करा पहिलं. हा. हा केलं सर. हा. नेट आयडी, होस्ट आयडी. सॉरी सर, येत नाही येते. मी सांगितलं होतं ना लास्ट लेक्चरला तुम्ही ऍबसेंट होतात. ऍबसेंट म्हणजे इथं प्रेझेंट होतात तर मनाने ऍबसेंट होतात. नाही, नेटवर्क इश्यू होता. नाही नेटवर्क इश्यू होता सर. ओके, नेक्स्ट स्नेहल विल टेल अस. हा सर. सांगा. सर, बाईट फर्स्ट मधलं पहिलं बीट हे क्लास डिटरमाइन म्हणजे क्लास ए साठी बाईट फर्स्ट मधलं पहिलं बीट हे ते क्लास डिटरमाइन करण्यासाठी लागतं आणि बाकीचे बीट हे 2�7 हे नेट आयडी साठी वापरले जातात. नाही, मला नेट आयडी म्हणजे काय? हा, नेटवर्क आयडी म्हणजे प्रत्येक नेटवर्कला नाही, किती नेटवर्क यूज केले जातात ते नेट आयडी ठरवतात. व्हेरी गुड. म्हणजे काय याचा सरळ अर्थ काय की समजा तुम्ही क्लास ए वापरताय तर क्लास ए च्या आतमध्ये किती नेटवर्क असू शकतील हे डिफाईन करतं नेटवर्क आयडी. कसं? तर जर समजा 2�7 म्हणजे किती ऍड्रेस झाले? 128, which indicates that 128 network can be in class A. पैकी त्याची रेंज काय असेल? इट विल स्टार्ट फ्रॉम 0 to 127. म्हणजे नेटवर्क 0 पासून नेटवर्क 127 पर्यंत असे 128 नेटवर्क असतील. त्याला आपण म्हणतो नेट आयडी. देन व्हॉट इज होस्ट आयडी? प्रत्येक नेटवर्क मध्ये किती मशीन यूज केले जातात ते म्हणजे होस्ट आयडी. हा, किंवा किती मशीन्सला एका नेटवर्क मध्ये किती मशीन्सला आपण आयपी ऍड्रेस असाइन करू शकतो. लक्षात येतं? एका नेटवर्क मध्ये किती मशीन्सला आयपी ऍड्रेस असाइन करू शकतो. फॉर एक्झाम्पल, इन क्लास ए वी कॅन असाइन 2⁻24 ऍड्रेसेस. सो ही त्याची झाली ऍड्रेस स्पेस. सो इथं टेबल सांगतो की किती ब्लॉक साईज आहे. तर 128 ब्लॉक आहेत. म्हणजे 128 वेगवेगळे नेटवर्क आपण प्लॅन करू शकतो, ज्याच्यामध्ये एका नेटवर्क मध्ये 1,67,77,216 एवढे ऍड्रेसेस, वेगवेगळे एवढे ऍड्रेसेस आपण क्लास ए मध्ये घेऊ शकतो. राईट. सिमिलरली क्लास बी साठी ब्लॉक साईज असेल म्हणजे नंबर ऑफ नेटवर्क्स असतील 16,384. ते झाले त्याचा नेटवर्क ऍड्रेस. आणि ब्लॉक साईज असेल 65,536 म्हणजे 65,536 मशीन्सला आपण आयपी ऍड्रेस असाइन करू शकतो. आणि तिसरा आहे क्लास सी, ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट 2 crores ऑफ डिफरंट नेटवर्क्स वी कॅन फॉर्म अँड इन विच वी कॅन हॅव, सॉरी नॉट 2 crore, किती येईल आपल्याला?
97, sorry, 20 lakhs, right? So 20 lakhs different networks we can form in class C, out of which one network can have maximum 256 IP addresses, and this is how we define the address space in class C. लक्षात येतंय सगळ्यांना? हे सगळं झालंय आपलं बघून. Is it clear? Roll number 6. Roll number 6, are you there? Yes, sir. समजलंय तुम्हाला? हाँ, sir. Okay. Now can you tell me what is the disadvantage of this class-based system? No, sir. No. Okay. Abhilasha? Are you there? सांगता डिसएडवांटेज काय आहे क्लास फुलचं एबीसीचं? सर मी सांगू? हा सांगा रेणुका. सर जर 300 जर असेल त्याची साईज तर आपण क्लास ए मध्ये ठेवू शकत नाही, जास्त होते. आणि बी मध्ये आपल्याला खूप संख्या असल्यामुळे ते खूप छोटे होतात, साईज वाया जातात. काय वाया जातं? ते आयपी. समजा if your network, if your company size or your requirement is of 300 IP, then you cannot use class C. Class A nahi, class C you cannot use it because class C has limit of 256. So only for remaining almost 44 machines you have to go for class B. But if you go for class B has the range. What is the range of class B? Class B has range of 65,536 addresses. So only for those 54 or 44 extra machines, कारण जर 256 असले असते तर क्लास सी सफिशियंट होता, पण फक्त वरच्या 44 मशीन साठी मला किती क्लास सी सोडून द्यायला लागतं आणि क्लास बी कडे जायला लागतं. आणि क्लास बी ची लिमिट जर बघितली दॅट इज 65,536. So class B, in which if my requirement is of 300 machines only, many of the addresses, almost like only 5% or rather hardly 2-3% of utilization will be there only for class B. Otherwise all the addresses will get wasted. So that much of address wastage will take place in class B. And class A तर विचार पण करायचा नाही, because class A we have almost millions of address, those will get waste because no organization will have machine size of 1,67,000 at one geographical location. So that will be very difficult to like accommodate all the addresses, and that is why class A, class B, class C, all this class full addressing mechanism will have a unique problem that for A and B, wastage of addresses will took place, while class C you cannot have sufficient number of addresses, and that is the major problem with this class full addressing mechanism. लक्षात येते ह्याच्यासोबत मेजर प्रॉब्लेम काय आहे? Like number of addresses in class C block are smaller than the need of most of the organization. Class B, many of the addresses will get waste, and class A, millions of addresses space will get waste. So A आणि B मध्ये खूप जास्ती वाया जाते आणि C असा आहे की जे पुरत नाही. So and if you go for class D are used for multicasting, and there is only one block in this particular class. कारण class D ची जर तुम्ही स्ट्रेंथ बसाल तर त्याच्याकडे ऍड्रेस स्पेस तर कमी आहेच,
पण त्याला तुम्हाला एकच ब्लॉक तुम्हाला परचेस करायला लागतं अँड देन यू हॅव टू गो फॉर दी मल्टीकास्टिंग. Then class E, it is used for the special purpose only. So basically what is happening that if we are going for the class based addressing, it is not helpful for us. It is not helping us because in few classes the addresses are going to get waste, and with few classes whatever the address space that we get is not sufficient, and that is why we have to go for the next addressing mechanism, which is called as class-less addressing. But before even going to there, let us understand a concept which is called as subnet. So subnet is basically a process in which a big network will be split into the small networks or several small networks. So for example, let us go ahead with the definition here. So network, what is happening in subnet? The network to be split into several part of internal use, several parts for internal use, but still act as a single network to the outside world, known as subnets. So what does this mean? It means that if you have a huge address space, say for example you are using a class B network. So in a class B network, your entire network will be highlighted by first two bytes, right? Say for example, in a class B, let us take the example of 132.11.xx.xx or say yy. So 132.11 डॉट पुढे काही पण असलं तर हे अख्खं नेटवर्क कशाने ओळखलं जातंय? दिस नेटवर्क इज बीन आयडेंटिफाईड बाय 132.11. Why it is so? Because that is what our network address is or net ID for this particular network. लक्षात येतं का मी काय बोलतोय? Yes, sir. Okay, if you want, I can just turn on the camera. Okay, and I can explain you with the help of pen and paper also. So if we go for say class B network, if we go for, is it visible? Yes. Okay, so if we go for class B network, in that what is the address space here? We have 2 bytes for network ID and we have 2 bytes for host ID, right? So first 2 bytes are going to highlight the networks. Let us take example. If I use 132.11, so 132.11, which means that this will be the network ID space or network ID in which I will have a network which is or the machines whose address will vary from 0000 dot or let us not go for binary. I'll just explain into decimal format only. 132.11.0.0. From this to I will have address space of 11.255.255. Getting it? So these many addresses I'll have. Now how many address space we will be having here? I'll be having almost 65,000 some xxx. So these many addresses will be available in class B. Now if these many addresses are available, my network size will be huge, because in that particular network which is highlighted by 132.11, which is highlighted by 132.11, I will have such 65,000 number of machines. Now if I don't need this, if I don't need this address space and my requirement for address space is, let us consider as an example, is only 32,000. If my requirement is of 32,000 only, and the company, the organization which is nearby me, it also require a address space of 32,000 only.
So what I am going to do here, I am going to make use of subnetting, where to the outside world my network will be identified by 132.11 only. बाहेरच्या जगासाठी सगळ्यांसाठी ह्या अख्खं एकच नेटवर्क म्हणून दिसेल, ज्याची व्हॅल्यू असेल, ज्याचं नेटवर्क ऍड्रेस असेल 132.11. But what I can have internally is I can divide this address space in two half with this as one network and this one as a second network. म्हणजे इथं मी माझी ऍड्रेस स्पेस अशी हाफ मला डिवाइड करता येईल आणि याला मला एक नेटवर्क म्हणून आणि याला एक दुसरं नेटवर्क म्हणून ओळखता येऊ शकतं. आता हे एक्झाम्पल मध्ये मी 65,000चं डायरेक्ट 32 केलं, हे पण खरं चुकतं ऍक्च्युली. इफ आय से फॉर एक्झाम्पल हॅव रिक्वायरमेंट ऑफ 10,000 अँड 10,000 मशीन्स प्लस 10,000 मशीन्स, अशी जर माझी रिक्वायरमेंट असेल, तर in that case what I can do is any one of the organization can go for booking a class B, and then it can make use of subnetting and then split this entire network into two half. One half which will have with organization number 1 and second half will have with organization number 2. Though the outside world it will be denoted as 132.11 only, but internally we can isolate completely different network we can form with the help of subnetting. So how exactly we do this? Let us go ahead. So what we do is the entire network space will be split into several parts for internal use, but still act as a single network to the outside world. So ultimately outside world or outer network will remain same, but internally we can divide, and we can not only like going for a sub part of major network, but we can completely isolate one network from the another network. ह्या दोघांच्या मध्ये आपल्याला प्रॉपर आयसोलेशन देता येईल, म्हणजे कुठलीही एक कंपनी दुसऱ्या कंपनीच्या नेटवर्क मध्ये एंट्री घेऊ शकणार नाही, असं दोघांच्या मध्ये कम्प्लीट आयसोलेशन पण आपल्याला ठेवता येतं. त्या प्रोसेसला आपण म्हणतो सबनेटिंग. The growing organization should start with a bigger class, like say for example class B, and then as per requirement host ID can be split into n bit subnet and 16 minus n as host ID. So हे concept जर तुम्हाला नाही कळलं तर don't worry, I'll take one example and I'll explain. Due to this we can have 2 raised to 16 minus n new host can be accommodated into the network. आता इथं यांनी इन शॉर्ट काय सांगितलेलं आहे की कुठलीही जर कंपनी ग्रो होत असेल तर त्यांनी सुरुवात काय केली पाहिजे, इट शुड स्टार्ट विथ अ बिगर नेटवर्क, से फॉर एक्झाम्पल क्लास बी, आणि मग त्यांनी त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमाणे ऍड्रेस स्पेस यूज केली पाहिजे. आता ह्याच एक्झाम्पल बघा, आता सगळ्यांना स्क्रीन दिसते, पेपर पेन्सिल. येस हो सर. ओके, आता बघा ते जे 16 मायनस आणि म्हणजे नेमकं काय आहे, वॉज द ऍड्रेस स्पेस दॅट वॉज अवेलेबल विथ अस. आता मी तुम्हाला थोडस मिक्स करून सांगतो आयपी ऍड्रेसेस. आपण तशा पद्धतीने नोटेशन करत नाही, पण तुम्हाला समजावं म्हणून आपण करूयात. मगाच एक्झाम्पल घेऊयात, से 132.11 डॉट. आता ह्याचा पहिला ऍड्रेस काय असेल, इट विल बी 0.0000000 डॉट अनदर 1 2 3 4 1 2 3 4. लक्षात येते? सो एवढ्या झिरोनी याचा पहिला ऍड्रेस डिफाईन करतोय आपण. आणि त्याच्यानंतर हे बरं ठीक आहे, इमिजिएटली त्याचा दुसरा ऍड्रेस पण घेऊया. दुसरा ऍड्रेस असेल त्याचा 4 1 2 3 डॉट 4 1 2 3 4, हा असेल त्याचा सेकंड ऍड्रेस. आणि हे असं कंटिन्यू होत एंड पर्यंत येईल त्याचं 132.11 डॉट ऑल वन्स विल बी देअर डॉट another all ones will be there. So this way we will have the address space. But what if we don't require all the addresses? आपल्याला जर एवढे सगळे ऍड्रेसेस लागत नसतील तर काय करू शकतो, तर आपण करू शकतो सबनेटिंग. आता सबनेटिंग मध्ये काय करतो आपण, तर these two first bits or these two first bytes, these are known as net ID.
ह्यांना आपण काय म्हणून डिनोट करतोय, दीज आर दी नेट आयडी. अँड हे जे स्वतःला व्हॅरी करतोय 0000 पासून ते 1111 पर्यंत, याला आपण म्हणतोय होस्ट आयडी. मग आपल्याकडे सध्या जास्ती काय आहे, आपण जर एक नेटवर्क जर बुक केलं तर आपल्याकडे जास्ती काय आहेत, आपल्याकडे आहेत खूप जास्ती होस्ट आयडीज आहेत ज्याचा आपण वापर करत नाहीये. सो व्हॉट वी कॅन डू हिअर इज वी कॅन रिझर्व, से फॉर एक्झाम्पल आपण जर पहिलं बाईट आहे, पहिलं बीट जे आहे यातलं द फर्स्ट बीट ऑफ द होस्ट आयडी, पहिलं बीट जे असेल होस्ट आयडीचं त्याला आपण रिझर्व केलं. आपण सांगितलं की याचा वापर तुम्ही होस्टसाठी करायचा नाही. मग आता ह्या केसमध्ये काय होईल, ह्या केसमध्ये ऍड्रेस स्पेस तुमची अशी होईल 132.11.0 आणि त्याच्यानंतर मग काही पण व्हॅल्यू असू शकते. here it will be like this x dot, this could be anything, and this can be termed as network number 1 or sub network number 1. हे एक सब नेटवर्क म्हणून काम करू शकतं ज्याच्यामध्ये 132.11 हे तर कॉन्स्टंटच असणार आहे, पण पहिलं बिट जे असेल म्हणजे होस्ट आयडीचं पहिलं बिट जे असेल हे नेहमी 0 असेल आणि त्याच्यानंतर पुढची व्हॅल्यू काही पण असू शकते. आता या सब नेटवर्कचा पहिला ऍड्रेस कुठला असेल, या सब नेटवर्कचा पहिला ऍड्रेस असेल 11.0 आणि पुढचे सगळे असतील ऑल झिरो. बरोबर. आणि याचा लास्ट ऍड्रेस काय असेल, कॅन एनीबडी टेल मी? झिरो 1111. व्हेरी गुड, 0 आणि पुढचे सगळे असतील. लक्षात आलं? सो व्हॉट वी हॅव डन हिअर इज वी हॅव कन्व्हर्टेड द फर्स्ट बिट ऑफ होस्ट आयडी ऍज अ सबनेट बिट. त्याला आपण काय म्हणून घेतलं, याला आपण सबनेट बिट म्हणून घेतलं की जेणेकरून काय झालं, माझं पहिलं सब नेटवर्क तयार झालं ज्याच्यामध्ये 132.11 कॉन्स्टंटच राहील, मात्र त्याच्यानंतर आलं 0 आणि माझं दुसरं नेटवर्क काय असेल, मग ते असेल 132.11.0 च्या ऐवजी इथं काय असू शकतं 1 आणि त्याच्यानंतर पुढचे सगळे व्हॅल्यूज इट कॅन हॅव एनी व्हॅल्यू. गेटिंग इट? आता या सब नेटवर्कचं सांगा मला पहिलं बिट काय आहे, पहिलं ऍड्रेस काय येईल? 1000. 1 1 7 times 0 dot 8 times 0, राईट. आणि शेवटचा ऍड्रेस काय येईल? ऑल 1. ऑल. लक्षात येते? सो व्हॉट वी हॅव डन इज वी हॅव कन्व्हर्टेड दिस एंटायर class B network which was started with 132.11 into two sub network which will start now with 132.11.0 all XXX and 132.11.1 all XXXXX. Now let us convert that into a range in decimal format only. याला आपण डेसिमल फॉर्मॅट मध्ये जर रेंज आपण तयार केली, मला सांगा ह्याचं ऍड्रेस स्पेस, ह्याचं डेसिमल व्हॅल्यू काय येईल? ह्याची काय येईल व्हॅल्यू? 132.11.0.0 पासून ह्याचा ऍड्रेस स्पेस कुठपर्यंत व्हॅरी होईल? 132.11. इथे काय येईल? 128. 128, right? 8.255. सो एका नेटवर्क मध्ये एका मोठ्या नेटवर्कचं ज्याची रेंज होती 132.11.0.0 आणि त्याचा शेवट होता 132.11.255.255. त्याच्यात आपण दोन तुकडे केले. पहिला होतो 132.11.0.0
दुसरा होतो 132.11.128.255. इथं काय येईल सांगा? हे 128 येतं का 127 येतं? 127. 127. ओके, सो दिस व्हॅल्यू इज 127.255. आता इथं सांगा मला ह्याची रेंज काय येईल? 132.11.128.0 बरोबर का? इथं 1 आहे ना, बरोबर आहे का? 1, 2, 4, 8, 16, 32, 64 and 128 बरोबर ना? बोला काय तर. येस सर. ओके, आणि इथं एंड काय होईल त्याचा? 132.11.255.255. गेटिंग इट? येस सर. सगळ्यांना समजतंय? हे बघा, आपण काय होतं आपल्याकडे बघा, आता सबनेटिंग म्हणजे नेमकं काय आता तुम्हाला कळेल. आपल्याकडे ऍड्रेस स्पेस किती होती? 132.11.0.0 पासून 132.11.255.255. याच्यामध्ये किती ऍड्रेस होते? तर याच्यामध्ये जवळजवळ 65,000 ऍड्रेसेस होते. ते आपल्याला खूप जास्ती होत होते, म्हणून आपण काय केलं, हा जो होस्ट आयडी होता, होस्ट आयडीचाच पहिला बिट आपण नेटवर्क आयडी साठी वापरला आणि मग आपण दोन नेटवर्क तयार केलं. पहिला नेटवर्क झाला तुमचा 132.11.0.0 ते 132.11.127.255. हा झाला तुमचा नेटवर्क नंबर 1. सेकंड नेटवर्क झाला 132.11.128.0 आणि तिसरा त्याचा एंड झाला 132.11.255.255. लक्षात येतंय? आता मला सांगा याची ऍड्रेस स्पेस किती असणार? याची ऍड्रेस स्पेस किती आणि याची ऍड्रेस स्पेस किती? ब्लॉक साईज किती असेल पहिल्याची आणि दुसऱ्याची? एकूण होती 65,000. आता किती झाली या दोघांची? कन्फ्युज होते का? हे बघा, मी परत एकदा विचारतो. क्लास क्लास बी च स्ट्रेंथ किती होती? होस्ट किती होते? क्लास बी मध्ये किती मशीन्सला आपण ऍड्रेसिंग करू शकतो? 2:16, राईट? तसं आता त्याचं सबनेट केल्यानंतर इथं किती ऍड्रेसिंग करू शकतो आणि इथं किती ऍड्रेसिंग करू शकतो? गौरव, यू सेड समथिंग. 2:8. 2:8? नो, रॉंग. ऋषिकेश, आपण अख्ख्या बाईटला घेत नाहीये, आपण फक्त एका बिटला घेतलंय. एका बिटला फक्त घेतलंय, बाईटला नाही. 2:15. एक्झॅक्टली, 2:15. व्हॅल्यू किती येते 2:15 ची? 32,786. सो ऍड्रेस स्पेस इथे झाली आपली 32,000 समथिंग आणि इथेही झाली आपली 32,000 समथिंग. आर यू गेटिंग दिस नाव? आपण ज्यावेळेस सबनेटिंग केलं त्यावेळेस काय झालं, आवर वन सब नेटवर्क विल हॅव 32,000 size and another sub network has some 32,000 size. Have you got this now? कळतंय का? काय बोलत नाही, काय नाही. Yes sir. Okay. Okay. Now tell me, if I want more networks, मला अजून जास्ती नेटवर्क पाहिजेत, मी काय करणार? अजून एकदा सब सिस्टीम. खूप जास्ती नेटवर्क पाहिजे म्हणजे मी सबनेट जास्ती पाहिजेत, मग मी काय करणार? ब्लॉक साईज वाढवायची. ते ब्लॉक साईज वाढवायची. बरं, कशी वाढवणार? नंबर ऑफ ब्लॉक्स वाढवायचे. नेटवर्क. हॅलो. तर जे सबनेट केलेत ना आता, त्याचे अजून एकदा करायचे. त्याचं अजून एकदा सबनेट करायचं. बरं, ते कसं करायचं?
लक्षात घ्या, आता ज्यावेळेस मॅच करायचे जास्त. व्हेरी गुड. सबनेटचा सिंपल अर्थ काय माहितीये का? आता नेटवर्कचा अर्थ काय आधी नीट समजून घ्या. नेटवर्कचा अर्थ काय होता की आपल्याकडे दोन टाईपच्या फील्ड्स होत्या. एक होता आपलं नेट आयडी, ज्याच्यामध्ये कळत होतं की नंबर ऑफ नेटवर्क्स किती आहेत, आणि दुसरा होता आपला होस्ट आयडी, ज्याच्यामध्ये काय कळत होतं आपल्याला, नंबर ऑफ होस्ट किती आहेत, कुठे एका नेटवर्कमध्ये नंबर ऑफ होस्ट किती आहेत. लक्षात घ्या, दोघांच्या मधला अर्थ आधी नीट समजून घ्या. नेटवर्क आयडीचा अर्थ काय की एका क्लासच्या आतमध्ये किती नेटवर्क आहेत, आणि होस्ट आयडी म्हणजे काय, एका नेटवर्कच्या आतमध्ये किती होस्ट आहेत किंवा किती आयपी ऍड्रेसेस आपण यूज करू शकतो. अर्थ समजलाय का आता नेमका? क्लासच्या आतमध्ये दोन ऍड्रेसेस होते, एक होता नेटवर्क ऍड्रेस, दुसरा होता होस्ट ऍड्रेस. नेटवर्क ऍड्रेसचा अर्थ काय, एका क्लासमध्ये आपण किती नेटवर्क उभा करू शकतो, आणि होस्ट आयडीचा अर्थ काय, उभा केलेल्या प्रत्येक नेटवर्कच्या आतमध्ये किती नंबर ऑफ आयपी ऍड्रेस आपण ठेवू शकतो. सिंपल आहे, कळाला अर्थ? मग जर आता आपल्याला नेटवर्क ऍड्रेस वाढवायचे किंवा नेटवर्क वाढवायचे, तर मला काय कमी करायला लागेल? ऑब्विसली मला नंबर ऑफ होस्ट कमी करायला लागतील, बरोबर आहे. मग नंबर ऑफ होस्ट कशाने फिक्स होत होते माझे? 2⁻XX नी, बरोबर ना. आता 2⁻XX म्हणजे काय होता? सपोज इफ आय एम गोइंग फॉर क्लास बी, तर नेट आयडी किती होता माझा? 16 बिटचा. मग मला इथं किती मिळत होते होस्ट आयडी साठी? 2⁻16. क्लास सी मध्ये मला नेट ऍड्रेस किती गेला? 24 बिटचा. मग मला होस्ट साठी किती मिळत होते? 2⁸. जर मी क्लास ए साठी गेलो तर माझा नेट ऍड्रेस काय होता? 7 बिटचा होता. त्याच्यामुळं मला इथं होस्ट आयडी साठी किती मिळायचे? 2⁻24 मिळायचे. Am I audible? एक कॉल आलता मला आता. Okay. If I want to reduce the number of hosts, because that is the only way by which I can increase the network, right? मला जर नेटवर्क ऍड्रेस वाढवायचे असतील, सॉरी, मला जर समजा नंबर ऑफ नेटवर्क्स इन्क्रीज करायचे असतील, तर मला आपोआप काय करायला लागेल? मला नंबर ऑफ होस्ट कमी करायला लागतील ना. म्हणून आपण काय करतो नेमकं सबनेटमध्ये? वी कन्व्हर्ट. What we convert? We convert host address or host ID, or in other sense host bits, into network ID or network bits. होस्ट बिट्सलाच आपण नेटवर्क बिट मध्ये कन्वर्ट करतो. आता उदाहरणार्थ मगाचंच एक्झाम्पल घ्या. आपण काय केलं होतं? 132.11. पुढे जे काही झिरोज होते त्यातला आपण काय केलं? पहिला झिरो घेतला होता. म्हणजे काय, आपण होस्टचे बिट यूज केलं. त्याच्यामुळं आपलं जे ऍड्रेस स्पेस होती ती किती होती? 2⁻16 होती. तीच कन्वर्ट होऊन किती झाली? 2⁻15 झाली. मग मला जर एका नेटवर्कचं 2 नेटवर्क करायचे असतील तर मला किती बिट वापरायला लागेल? 1 बिट वापरायला लागेल. आता मला समजा एका नेटवर्कचे 4 तुकडे करायचे. हाऊ कॅन आय यूज दिस? एका नेटवर्कचे 4 बिट यूज करा. हा, मला काय करायला लागतील? आय नीड टू यूज 2 बिट्स ऑफ कोणाचे? होस्ट आयडीचे, राईट. मग इफ आय यूज 2 बिट्स ऑफ होस्ट आयडी, माझे नेटवर्क वेगवेगळे कसे होतील? पहिलं होईल 0-0, एक नेटवर्क होईल. 0-1 दुसरं नेटवर्क होईल. 1-0 तिसरं नेटवर्क होईल. 1-1 नी चौथं नेटवर्क होईल. लक्षात येतं? सो that exactly what is written here. जे इथं तुम्हाला स्क्रीनवरती जे दिलेलं आहे, किंवा आता मी हे बंद करतो, आता आपण पीपीटी वरती बघूया. इथं जे एक्झॅक्टली लिहिलेलं आहे, द ग्रोइंग ऑर्गनायझेशन शुड स्टार्ट विथ दी बिगर क्लास, एक्झाम्पल क्लास बी, अँड देन ऍज पर द रिक्वायरमेंट होस्ट आयडी कॅन बी स्प्लिट
इंटू एन बिट सबनेट्स. होस्ट आयडी ला आपल्याला काय करायचंय, स्प्लिट करायचंय इंटू एन बिट सबनेट. आणि हे एन बिट म्हणजे कुठले वापरलेले आहेत आपण, होस्ट आयडीचे वापरलेले आहेत. अँड 16 मायनस एन ऍज अ होस्ट आयडी. आता जर समजा मी मगाच्या एक्झाम्पल मध्ये माझ्याकडे 16 बिट होते होस्ट आयडी साठी, त्यातलं मी 1 बिट वापरलं, मग माझे होस्ट आयडी किती राहिले, 2⁻15. बरोबर ना. म्हणजे होस्ट आयडी साठी मला किती बिट मिळाले, 16 वजा एन. एन म्हणजे मी 1 बिट वापरलं म्हणून 16 वजा 1 म्हणजे 15 मिळाले. समजा मी आता दाखवलेल्या एक्झाम्पल प्रमाणे मी जर होस्ट आयडीचे 2 बिट वापरले तर मला होस्ट आयडी किती मिळतील, 16 वजा 2 म्हणजे 14 होस्ट आयडी मिळतील. सो आता खालची लाईन वाचा, त्यात दिलेले ड्यू टू दिस वी कॅन हॅव 2⁻14. म्हणजे मगाच्या एक्झाम्पल मध्ये मी जर 2 घेतलं तर 16 मायनस 2 म्हणजे 14. 2⁻14 न्यू होस्ट कॅन बी अकोमोडेटेड इनटू द नेटवर्क. म्हणजे जरी तो क्लास बी असेल, क्लास बी ची आपली स्ट्रेंथ काय राहिलेली आहे, नेहमी 2:16 राहिलेली आहे, म्हणजे 65,000 राहिलेली आहे. पण जर तुम्ही सबनेटिंग केलं तर तीच स्ट्रेंथ आता 2:16 च्या ऐवजी येईल 2:15. 1 बिट वापरलं तर, 2 बिट वापरलं तर येईल 2:14. 3 बिट वापरलं तरी येईल 2:13. म्हणजे हळूहळू नंबर ऑफ होस्ट अकोमोडेटेड इनटू द नेटवर्क यांची साईज कमी कमी होत जाणार. आता लक्षात येते का? येस सर. लक्षात येतं नक्की. अँड दॅट इज एक्झॅक्टली व्हॉट हॅज बीन डन इन दी सबनेटिंग. सबनेटिंग मध्ये आपण या पद्धतीनं काम करतो. सो या टेबल मध्ये तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर होईल हाऊ टू सबनेट युअर हेडर. समजा आता याला इथं बघा, सगळ्यांना दिसतंय समोर स्क्रीनवरती. नाउ just concentrate on number of hosts, right? So if we borrow 1 bit, एक बिट आपण सबनेट मधनं घेतलं तर रेंज ऑफ होस्ट किती झाले आपले, 128. हे मी तुम्हाला क्लास सी मधलं सांगतोय बरं का सगळं. म्हणजे क्लास सी मध्ये म्हणजे शेवटच्या बाईट मधलं समजा 1 बिट आपण घेतलं तर नंबर ऑफ होस्ट आपले क्लास सी मध्ये किती होते, क्लास सी मध्ये नंबर ऑफ होस्ट किती होते, 2:8. म्हणजे किती, 256, राईट. म्हणजे 256 होस्ट होते, ज्याची रेंज होती 0 पासून 255 पर्यंत. आता क्लास सी बद्दल करा कॉन्सन्ट्रेट, क्लास बी ला आता विसरून जा, क्लास सी वर कॉन्सन्ट्रेट करा. क्लास सी मध्ये माझ्याकडे किती नंबर ऑफ होस्ट होते, 256 होस्ट होते. पण मला तिथं सबनेटिंग करायचं. अँड इफ आय बॉरो 1 बिट, मी 1 बिट बॉरो केलं होस्ट पासून, तर माझं रेंज ऑफ होस्ट काय झाली, डायरेक्टली 256 वरून 128. इफ आय बॉरो 2 बिट्स, माझं होस्ट काय झाली 64. कारण 2 बिट घेतले म्हणजे राहिले किती, फक्त 6. म्हणजे 2⁻6 किती येतील, 64. इफ आय बॉरो 3 नंबर ऑफ होस्ट बिट्स, then my host size will be 32. असं करत करत if I borrow all 8, तर फक्त 1 होस्ट मला ठेवता येऊ शकेल. बट that way my number of subnets will keep on increasing. लक्षात येतंय का? हो सर. हॅलो हॅलो. येस सर. हा, ऑडिबल आहे ना? कधीपासून गायब आहे? आहे ऑडिबल. हा, हे कळालंय, लक्षात येतं सगळ्यांना सबनेटिंग म्हणजे नेमकं काय? शुअर. Okay. Now next bit is subnet masking, but I don't think we have time for that. So next lecture मध्ये आपण masking cover करूया. So till now, just try to understand what do you mean by subnetting. So I will give you one small example. तर त्या example ला तुम्ही थोडंसं
ओके. सगळ्यांना व्हिडिओ दिसतोय? येस. ओके. नाव टेक डाऊन दिस एक्झाम्पल. एकदम सिम्पल आहे. अगदी 1-2 मिनिटांमध्ये होण्यासारखं पण आहे. इव्हन आत्ताच्या आत्ता तुम्ही आन्सर सबमिट करू शकता. हाऊ डू वी आयडेंटिफाय दिस? आपण सबनेटिंग मध्ये मांडणी कशी करतो? तो सबनेटिंग हाऊ डू वी अंडरस्टँड, हाऊ डू वी डिफाइन इट? वी डिफाइन इट ॲज अ x डॉट y डॉट z डॉट t स्लॅश n. या पद्धतीमध्ये आपण सबनेटिंग डिफाइन करतो. पैकी हा जो असेल हा तुमचा आयपी ऍड्रेस असेल. मग हे बिट हे ह्याच्यावरून ह्या एक्स वरून तुम्ही समजू शकता की नेमका क्लास कोणता आहे. म्हणजे जर ह्याची रेंज 0 to 127 असेल तर तुम्ही समजून घेणार की हा क्लास ए आहे. 127 ते 191 असेल तर म्हणणार क्लास बी आहे. त्या पद्धतीने तुम्ही क्लास सी, क्लास डी, क्लास ई या पद्धतीमध्ये व्हेरिएशन आणू शकता. सो एक्स डॉट वाय डॉट झेड डॉट टी याच्यावरनं तुम्हाला अख्खा आयपी ऍड्रेस कळेल, त्याचा नेटवर्क ऍड्रेस वगैरे सर्व तुम्हाला फाइंड आउट करता येईल. दिस स्लॅश एन हिअर इंडिकेट्स की हाऊ मेनी नंबर ऑफ बिट्स आय हॅव युज्ड फॉर दी सबनेटिंग. म्हणजे आता उदाहरणार्थ मगाचं जे आपलं एक्झाम्पल होतं 132.11 डॉट से, आता इथं काहीतरी एक आयपी ऍड्रेस घेऊयात. इथं घेऊयात समजा आपण 10.12. 132.11.10.12 याच्यावरनं काय काय लक्षात येते? ह्या आयपी ऍड्रेसवरनं काय काय माहिती मिळते आपल्याला? ह्याच्यावरनं माहिती मिळते की हा आपण वापरतोय क्लास बी. त्याच्यामधले हे दोघं जण जे आहेत हे दोघं आहेत आपले क्लास नेटवर्क ऍड्रेस. आणि हे दोघं जर नेटवर्क ऍड्रेस असतील तर होस्ट माझे बाय डिफॉल्ट किती असणार आहेत? 16. म्हणजे 16 बिट माझे कशासाठी असणार आहेत? होस्टसाठी. लक्षात आलं? ही मेथड लक्षात आली का डिनोट कशी करायची? हो सर. हा सर. करेक्ट ना? Now if this in the same example, if I give you some of the real time examples, can you be able to do it? Can you be able to give me what is the range of addresses? मी जर समजा तुम्हाला असे 2-3 एक्झाम्पल दिले आणि इथला नंबर फक्त चेंज केला, हा नंबर मी बदलला, तर तुम्हाला रेंज देता येईल का? फर्स्ट ऍड्रेस आणि सेकंड ऍड्रेस. बघा मी तुम्हाला एक ह्याच एक एक्झाम्पल घेऊया. याचा फर्स्ट ऍड्रेस आणि लास्ट ऍड्रेस काय असेल? मी जर असं सांगितलं की एक मला नेटवर्क सापडलं होतं, त्या नेटवर्कच्या आतमध्ये ही एक मशीन आहे ज्याचा ऍड्रेस आहे 132.11.10.12. तर ह्या नेटवर्कचा फर्स्ट ऍड्रेस किती आहे हे कसं सांगणार तुम्ही मला? 132.11.80.80. 0.0 ना? राईट. आणि याचा शेवटचा ऍड्रेस काय? 132.11.255. का? कारण 16 लिहिले ना इथं. 16 म्हणजे काय? हा अख्खा आहे तसा आहे, बरोबर ना? म्हणजे सगळे 1616 बिटचं तुम्ही काय केलेलं आहे? होस्ट आयडी बनवण्यासाठी वापर केलेला आहे. आता सेम याच्यामध्ये इफ आय डू लाईक दिस 15 केलं तर काय होणार? 132.11.127.250. एक्झॅक्टली. म्हणजे काय झालं? तुम्ही काय केलं? 15 केलं म्हणजे काय? एक नेटवर्क होस्ट आयडीचं एक बिट वापरलं आणि ते बिट वापरल्यामुळं एका मोठ्या नेटवर्कचे 2 नेटवर्क मध्ये भाग झाले आणि त्या दोघांची रेंज तुम्हाला लिहिता येईल. हा पहिली रेंज, पहिला फर्स्ट टू लास्ट. समजले? हे येता येईल. हा. आता तसं काय करा, एक स्क्रीनशॉट काढा. आता मी जे लिहून झाल्यानंतर मी एक तुम्हाला आयपी ऍड्रेस देतो आणि इकडे स्लॅश करून 1-2 नंबर देतो. तर त्याची फर्स्ट आणि लास्टचा ऍड्रेस मला एका पेज वरती काढून मला इमेज व्हॉट्सअप करा. जमेल का हे सगळ्यांना? I'll give you 129.
132 dot 10.10/15 हा झाला पहिला. दुसरा घ्या 180.160.100/14. ठीक आहे, हे दोनच करा. You can now take the screenshot. Has everybody done it? Yes, sir. Okay. Okay. Now go ahead with finding the first and last address and just solve it and give it to me on my WhatsApp number, right? So I think we are already running over time, so we will stop now. Your attendance will be marked here. Thank you.